हाय, स्नेहल्स रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजची आपली रेसिपी आहे मका चिवडा. कमी तेलातला मका चिवडा आणि अगदी सेम विकतसारखा. आणि चला बघूया रेसिपी. हे आपण मक्याचा चिवडा घेतलेला आहे कच्चा. आणि आपण 1 किलो चिवडा घेतोय. 1 किलोसाठी इथून पुढे आपण प्रमाण बघणार आहोत. हे आपण मक्याचे पोहे घेतलेले आहेत आणि आपण ते आता तळून घेऊयात. आणि थोडे थोडे घालायचे आहेत, एकदम घालायचे नाही आहेत. थोडे थोडे म्हणजे व्यवस्थित तळतील आणि कुठेही कच्चे राहणार नाहीत. असे आपण अगदी व्यवस्थित थोडे थोडे घालून तळून घ्यायचे. पूर्ण चिवडा असा फुलला पाहिजे. आणि थोडंसं तेल नितळून आपण एक पाटी घेतलेली आहे, त्या पाटीत घालूयात, कारण आपल्याला व्यवस्थित मिक्ससुद्धा करता येईल. आणि 1 किलोला बरोबर आपण पावशेर शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे जवळपास 250 ग्रॅम. आणि थोडेसे वरती असतील तरीसुद्धा चालेल, पण 250 ग्रॅम शेंगदाणे पुरतात. आणि चांगले व्यवस्थित छान तळून घ्यायचे आहेत. आणि थोडेसे आपण जरासे लालसर व्हायला लागले की लगेच काढायचं आहे. आता आपण कढीपत्ता 1 वाटी घातलेला आहे, छोटी 1 वाटी. आणि तोही जरा कडक झाल्यानंतर आपण फोडणीत त्या मक्याचा चिवडा तळून घेतला आहे त्याच्यात आपण पसरून घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा आपण पसरून घेतलेले आहेत. आता आपण कढीपत्ता पसरून घेऊया. अगदी कमी तेलकट. आणि प्लीज करून बघा, इतका टेस्टी आणि विकतसारखा लागतोय ना हा. प्लीज करून बघा, लाईक करा, शेअर करा आणि मला सबस्क्राईब करा. आणि छान कढीपत्तासुद्धा आपण तळून घातलेला आहे. आता आपण एकसारखं मिक्स करूयात. आणि आपण पाव वाटी साखर घालायची आहे. पाव वाटी साखर घालायची आहे. मोठी वाटी म्हणजे 250 ग्रॅमची वाटी मी घेतलेली होती शेंगदाणे, त्याचे पाव वाटी आपण साखर घालायची. आणि पाव वाटी तिखट घालायचं आहे. तिखट शक्यतो जास्तीत जास्त जे लाल असेल ते वापरा, म्हणजे जेणेकरून चिवड्याला कलरसुद्धा छान येतो आहे. आणि मस्त एकसारखं मिक्स करायचं आहे. आणि त्यामुळे आपला हा आपण खाली मिक्स केल्यामुळे फोडणी आपला जास्त असं तेलकट होत नाही. आपण डाळं तळून घातलेली आहेत अर्धी वाटी आणि मीठ घालतोय पाव वाटी. आणि शक्यतो मीठ आणि तिखट तुमच्या चवीनुसार वापरा. आणि गोड साखरसुद्धा तुमच्या चवीनुसार वापरा. आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. कॅमेरामध्ये माझा थोडासा चिवडा फेंट दिसतोय, पण ॲक्च्युली ह्याचा कलर अजून जरा डार्क आहे. आणि हा खायलासुद्धा खूप टेस्टी लागतोय. मीठ आपण एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हा असा मस्त झालेला आहे मक्याचा चिवडा, अगदी कमी तेलकट, टेस्टी, खमंग आणि कुरकुरीत. थँक्यू.